नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झामविश्व डिजिटल एज्युकेशन मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे 200 वर्ड्स जे आहेत वन वर्ड सबस्टिट्यूशन ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, आणि त्यांचे अर्थ सुद्धा बघणार आहोत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही काय करा, हेडफोन लावून याला ऐकायचं. ठीक आहे. आता बघा, पहिला अ सोल्युशन फॉर ऑल डिफिकल्टीज ऑर डिसीजेस दॅट मीन्स ऑफ द पॅनेशिया, ज्याला आपण काय म्हणतो, पॅनेशिया असं म्हणतो, ज्याचा मराठीत अर्थ होतो रामबाण इलाज किंवा रामबाण उपाय. ठीक आहे. आणि मित्रांनो, हा 15 वेळेस रिपीट झालाय. इथे जे कंशामध्ये जे दिलेलं आहे ते म्हणजे किती वेळेस रिपीट झालाय हे त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, बिलॉंगिंग टू सेम टाइम किंवा ए पर्सन लिव्हिंग इन द सेम एज विथ अनदर, त्याला आपण म्हणतो कंटेम्पररी, म्हणजेच त्याला काय आपण मराठीत समकालीन असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा, समथिंग नो लॉंगर इन यूज, म्हणजेच ऑब्सलेट. समथिंग नो लॉंगर इन यूज त्याला आपण म्हणतो ऑब्सलेट, म्हणजे जे अप्रचलित, त्याला आपण मराठीत काय म्हणतो, अप्रचलित. त्याच्यानंतर an inscription on tombstone in the memory of the person who has died, त्याला आपण म्हणतो इपिटॅप. इपिटॅप म्हणजे समाधी लेख. इपिटॅप म्हणजे काय होते, समाधी लेख. इपिटॅप म्हणजे काय, समाधी लेख. त्याच्यानंतर बघा, समथिंग दॅट कॅन नॉट बी अवॉइडेड, समथिंग दॅट कॅन नॉट बी अवॉइडेड किंवा सर्टन टू हॅपन, म्हणजे जे टाळण्याजोग्य नाही किंवा जे घडणारच आहे त्याला आपण म्हणतो इनव्हायटेबल. काय म्हणतो आपण त्याला, इनव्हायटेबल असं म्हणतो, म्हणजे अटळ, ज्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतं, अटळ, जे घडणारच आहे. ठीक आहे, जे घडणारच आहे. त्याच्यानंतर ए पर्सन हू कॅन इंड्युअर पेन ऑर हार्डशिप विदाउट शोविंग हिज फिलिंग किंवा कंप्लेनिंग. ठीक आहे. पर्सन असा व्यक्ती की जो सहनशील असेल त्याला आपण म्हणतो स्टॉइक असं म्हणतो. काय म्हणतो, स्टॉइक असं म्हणतो. ॲबल टू यूज द लेफ्ट हँड अँड राईट हँड इक्वली वेल, जो दोन्ही हातांनी एकाच वेळेस लिहू शकतो त्याला आपण म्हणतो ॲम्बिडेक्स्चर्स. आपण काय म्हणतो त्याला, ॲम्बिडेक्स्चर्स असं म्हणत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट आहे ए प्लेस वेअर बर्ड आर केप्ट, असं ठिकाण की जिथं काय पक्षी ठेवले जातात त्याला आपण म्हणतो ॲव्हिरी. ए प्लेस वेअर बर्ड्स आर केप्ट. त्यानंतरचं नेक्स्ट आहे वन हू कॅन नॉट बी करेक्टेड किंवा वन हू इज बियॉन्ड रिफॉर्म, जे आपण करेक्ट करू शकत नाही किंवा रिफॉर्म करू शकत नाही. दॅट मीन्स ऑफ द इनकरेजेबल, जे असंशोधनीय किंवा त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो, इनकरेजेबल. त्याच्यानंतर बघा, वन हू नोज एव्हरीथिंग, ज्याला सगळं काही माहित आहे त्याला आपण काय म्हणतो, ओमिसॅन्ट असं म्हणतो. ए पर्सन हू ड्रॉ ऑर मेक्स मॅप, असा व्यक्ती की जो काय मॅप ड्रॉ करू शकतो. ठीक आहे, किंवा बनवू शकतो त्याला आपण काय म्हणतो, कार्टोग्राफर असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा, हँडरायटिंग विच इज डिफिकल्ट ऑर इम्पॉसिबल टू रीड, अशा व्यक्तीची हँडरायटिंग की जे आपल्याला काय अवाचनीय आहे त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे वाचू शकत नाही, रीड करू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो, इलिजिबल. हँडरायटिंग विच डिफिकल्ट ऑर इम्पॉसिबल टू रीड, दॅट मीन्स इलिजिबल. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वन हू कॅन नॉट मेक मिस्टेक, जो चूक करू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो, इनफॅलेबल असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, इनफॅलेबल असं म्हणतो. ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतरचं इमॅजिन सोसायटी वेअर एव्हरीथिंग इज परफेक्ट अँड एव्हरी वन इज हॅपी, अशी सोसायटी की जिथे काय, कल्पना करावी अशी सोसायटी की जिथे सगळं काही गुणागोविंदाने राहत आहे. किंवा अ प्लेस ऑफ आयडियल प्रोटेक्शन स्पेशली इन लॉ, गव्हर्नमेंट अँड सोशल कंडिशन, सगळी गोष्ट तिथं काय आहे, म्हणजे आदर्श राज्य, त्याला आपण काय म्हणू शकतो, आदर्श राज्य. तर त्याला आपण म्हणतो युटोपिया. काय म्हणतो आपण त्याला, युटोपिया. त्याच्यानंतर बघा, someone who makes charitable donation, someone who makes charitable donation intended to increase human well-being, जो परोपकारी व्यक्ती असतो किंवा जो लोकांसाठी काय चॅरिटेबल म्हणजे काम करत असतो त्याला आपण काय म्हणतो, अल्ट्रिस्ट असं म्हणतो. काय म्हणतो आपण, अल्ट्रिस्ट. समवन हू मेक चॅरिटेबल डोनेशन इंटेंडेड टू इन्क्रीज ह्युमन वेलबिंग. त्याच्यानंतरचं नेक्स्ट बघा, one who plays for pleasure rather than as well as profession, one who plays for pleasure rather than as well as profession. किंवा a person who is neither well experienced nor professional किंवा non professional who is inept or particular activity,
म्हणजे शौकीन व्यक्ती किंवा त्याला आपण शौकिया सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे, तर त्याला आपण काय म्हणतो, ॲमेच्युअर असं म्हणतो. त्याच्यानंतर अ पर्सन एम्प्लॉईड टू ड्राईव्ह प्रायव्हेट ऑर हायर्ड कार, त्याला आपण काय म्हणतो, शॉफर असं म्हणतो. काय म्हणतो, शॉफर, CHAUFFEUR, म्हणजेच मोटर चालक ज्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर अन अरेंजमेंट ऑफ इव्हेंट, अन अरेंजमेंट ऑफ इव्हेंट ऑर डेट्स इन द ऑर्डर ऑफ देअर अक्युरन्स, त्याच्या म्हणजे नाही का आपल्या सोयी सवय म्हणजे सोयीनुसार तो काय करतो, आपले सगळे इव्हेंट्स आणि डेट्स काय म्हणजे काय करतो, त्याच्या प्लॅनिंग करतो. ठीक आहे, तर त्याला आपण काय म्हणतो, क्रोनॉलॉजी असं म्हणतो. ठीक आहे, कालानुक्रम त्याला मराठीमध्ये म्हणतात. An extreme fear of being in small confined place, ज्याला लहान जागेमध्ये राहण्याची भीती वाटते त्याला आपण म्हणतो क्लोस्ट्रोफोबिया. काय म्हणतो आपण त्याला, क्लोस्ट्रोफोबिया. वन हू डिस्ट्रॉय इमेजेस और अटॅक पॉप्युलर बिलीफ, किंवा अ पर्सन हू क्रिटिसाइज ट्रेडिशनल बिलीफ अँड कस्टम. ठीक आहे, जो जुन्या ज्या त्यांच्या रीतिरिवाज आहेत किंवा फेमस रीतिरिवाज आहेत ते काय करतो, मानत नाही किंवा त्याला डिस्ट्रॉय करतो, त्याला आयकोनॉलॉस्ट असं म्हणतात. आयकोनोक्लॉस्ट असं म्हणतात. काय म्हणतात, आयकोनोक्लॉस्ट असं म्हणतात. समथिंग दॅट कॅन नॉट बी हिअर्ड, समथिंग दॅट कॅन नॉट बी हिअर, जे आपण ऐकू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो, इनऑडिएबल असं म्हणतो, म्हणजेच अश्राव्य. नेक्स्ट आहे ए पर्सन हू हेल्प अनदर टू कमिट अ क्राईम or to do something morally wrong, किंवा पार्टनर इन अ क्राईम, जो वाईट कामामध्ये काय करतो, मदत करतो किंवा क्रिमिनल ऍक्टिव्हिटी मध्ये मदत करतो, त्याला अकम्प्लाइज असं म्हणतात, म्हणजे सह अपराधी असं म्हणतात. अकम्प्लाइज. ठीक आहे, त्याला काय म्हणतो पण, अकम्प्लाइज. अ सिच्युएशन इन कंट्री or an organization etc in which there is government order or control, अशी अशी परिस्थिती की जे गव्हर्नमेंटच्या हातामध्ये च्या बाहेर आहेत किंवा कंट्रोलच्या बाहेर आहेत. ठीक आहे, तर तिथे अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते त्याला आपण काय म्हणतो, अराजकता म्हणजेच अनार्ची. वन हू डज नॉट बिलीव्ह इन एक्झिस्टन्स ऑफ गॉड, जो देवावर भरोसा ठेवत नाही, विश्वास ठेवत नाही, आहे म्हणून देव आहे म्हणून मानत नाही, त्याला अथेइस्ट असं म्हणतात, म्हणजेच नास्तिक. ए पर्सन हू इट ह्युमन फ्लेश, जो माणसाचं काय मांस खातो त्याला आपण म्हणतो कॅनिबल असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, कॅनिबल असं म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, ए पर्सन हू लिव्स हिज कंट्री टू लिव्ह इन अनादर, अ पर्सन हू लिव्स म्हणजे सोडणे, पर्सन हू लिव्स हिज कंट्री टू लिव्ह इन अनादर, जो आपली कंट्री सोडून दुसऱ्या जागेमध्ये राहतो त्याला इमिग्रेंट असं म्हणतो, म्हणजे देश त्यागी. त्याच्यानंतर ॲनिमल दॅट लिव्स इन अ ग्रुप, जे काय प्राणी, ठीक आहे, ग्रुप्समध्ये राहतात, म्हणजे झुंड ज्याला आपण समूहामध्ये राहतात, किंवा टेंडिंग टू असोसिएट विथ अदर ऑफ वन्स काइंड, किंवा आपल्या समान जे काय आहेत ॲनिमल आहेत त्यांच्यासोबत राहतात, त्याला आपण म्हणतो ग्रेगेरियस असं म्हणतो. काय म्हणतो आपण, ग्रेगेरियस असं म्हणतो. त्याच्यानंतर वन हू इज इझिली डिसिव्ह, जो म्हणजे काय इझिली काय त्याला धोका देऊ शकतो आपण, त्याला आपण म्हणतो ग्लोबल असं म्हणतो. काय म्हणतो ना आपण त्याला, ग्लोबल असं म्हणतो. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, समवन वर्किंग और ऍक्टिंग मेअरली फॉर मनी ऑर द अदर रिवॉर्ड्स, किंवा ए सोल्जर हू फाईट फॉर द सेक ऑफ मनी, जो पैशासाठी काम करतो त्याला आपण काय म्हणतो, मर्शनरी असं म्हणतो. त्याच्यानंतर वेल नोन फॉर बिईंग बॅड, किंवा अ पर्सन ऑफ इव्हिल रेप्युटेशन, जे वाईट कामं किंवा कुख्यात ज्याला आपण म्हणू त्याला आपण नोटोरियस असं म्हणतो. काय म्हणतो, नोटोरियस. त्याच्यानंतर ॲनिमल दॅट कॅन लिव्ह बोथ ऑन लँड अँड इन वॉटर, असे प्राणी की जे कुठे राहतात, पाण्यातही राहतात आणि जमिनीवर राहतात, त्याला आपण ॲम्फिबियन असं म्हणतो. काय म्हणतो, ॲम्फिबियन असं म्हणतो. नेक्स्ट बघा त्यानंतरचं, द लाईफ हिस्ट्री ऑफ अ पर्सन रिटर्न बाय हिमसेल्फ, स्वतःची काय लाईफ हिस्ट्री लिहिणारा, म्हणजेच आत्मकथा ज्याला आपण म्हणतो त्याला ऑटोबायोग्राफी असं म्हणतो. अँड अरेंजमेंट ऑफ फ्लावर दॅट इज युजली गिवन ॲज अ प्रेझेंट, जे गुलदस्ता ज्याला म्हणू तर त्याला आपण काय म्हणतो, बुके असं म्हणतो.
त्याच्यानंतर द सायंटिफिक स्टडी ऑफ वॉर्म्स अँड इन्सेक्ट, त्याला आपण इटोमॉलॉजी म्हणजे कीटक विज्ञान, द सायंटिफिक स्टडी ऑफ वॉर्म अँड इन्सेक्ट, इन्सेक्ट आणि वॉर्मची जिथं सायंटिफिक स्टडी केली जाते त्याला इटोमॉलॉजी कीटक विज्ञान असं म्हणतात. टू फ्री समबडी फ्रॉम ऑल ब्लेम, जो असा व्यक्ती की जो सर्व दोषांपासून मुक्त आहे त्याला काय म्हणतो आपण, एक्झोनरेट असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, एक्सोनरेट असं म्हणतो. ए स्पीच ऑर प्रेझेंटेशन मेड विदाउट प्रिव्हियस प्रिपरेशन, म्हणजे कोणतीही तयारी न करता स्पीच देणार त्याला काय म्हणतो आपण, एक्सटेम्पर असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, एक्सटेम्पर असं म्हणत असतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे वन हू इज डिफिकल्ट टू प्लीज. वन हू इज डिफिकल्ट टू प्लीज म्हणजे जे समज म्हणजे काय म्हणजे त्याला समजवणं शक्य नाही. ठीक आहे, म्हणजे हट्टी व्यक्ती. वन हू इज डिफिकल्ट टू प्लीज म्हणजे त्याला आपण म्हणतो मनवण्यायोग्य नाही, किंवा तो म्हणजे त्याला म्हणू शकत नाही, त्याला आपण म्हणतो फास्टिडियस असं म्हणतो. अ पर्सन हू सेल अँड अरेंज कट फ्लॉवर. अ पर्सन हू सेल अँड अरेंज कट फ्लॉवर, त्याला म्हणजे जो व्यक्ती फुलवाला ज्याला म्हणतो. ठीक आहे, जो काय करतो, सेल करतो आणि अरेंज कट फ्लॉवर. ठीक आहे, तर त्याला आपण फ्लोरिस्ट असं म्हणतो. किंवा त्याच्यानंतर ए पर्सन हू सफर फ्रॉम अन इमॅजिनरी इलनेस, किंवा ए पर्सन हू इज ॲबनॉर्मली अनेक्सियस अबाउट हिज हेल्थ, ज्याला आपण काय म्हणतो, हायपोकॉन्ड्रिक असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, हायपोकॉन्ड्रिक म्हणजे रोगभ्रमी, जो स्वतःच्या रोगाविषयी भ्रमामध्ये असतो त्याला हायपोकॉन्ड्रिक असं म्हणतात. ठीक आहे, किंवा विचार करत बसतो. ए पर्सन प्रिटेंडिंग टू बी समबडी ही इजंट. ठीक आहे, म्हणजे ज्याच्या पाखंडी ज्याला आपण म्हणू, तर त्याला आपण म्हणतो हायपोसराईट. काय म्हणतो आपण त्याला, हायपोसराईट असं म्हणतो, हायपोक्राईट. ठीक आहे. त्याच्यानंतर ए पर्सन हू राईट्स अँड एडिट डिक्शनरी, जो व्यक्ती काय शब्दकोशाचं लिखाण करतो त्याला लेक्सिग्राफर असं म्हणतात. त्याच्यानंतर ए प्लेस वेअर मनी इज कॉइन्ड बाय ऑथॉरिटी ऑफ द गव्हर्नमेंट, त्याला आपण टाकसाळ म्हणतो, म्हणजेच मिंट त्याला म्हटलं जाते. त्याच्यानंतर सेंटिमेंटल लॉजिंग फॉर अ पिरियड इन द पास्ट. सेंटिमेंटल लॉंगिंग फॉर अ पिरियड ऑफ द पास्ट म्हणजे जुन्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्या आठवणी काय करणे, आठवणे, त्याला आपण म्हणतो नोस्टेलॉजिया असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, नोस्टेलॉजिया असं म्हणत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे दॅट थ्रू व्हिच लाईट कॅन नॉट पास, जिथून दॅट थ्रू व्हिच लाईट कॅन नॉट पास, जिथून काय लाईट जाऊ शकत नाही त्याला ओपीक्यू असं म्हणतात, म्हणजे अपारदर्शी. त्या काय, अपारदर्शी, जिथून काय लाईट जाऊ शकत नाही त्याला ओपीक्यू असं म्हणतात. वन हू सी ब्राईट साइड ऑफ थिंग, ज्याला सगळं काही चांगलं चांगलं दिसते, आशावादी व्यक्ती, त्याला ऑप्टिमिस्ट असं म्हणतात. वन हू लव्स ऑल मॅनकाइंड, जो सगळ्या प्राणी जातकावर काय करते, प्रेम करते. किंवा समवन हू फ्रीली गिव्स मनी अँड हेल्प टू पीपल हू नीड इट, ज्या कोणत्या माणसाला गरज आहे पैशाची त्या व्यक्तींना मनी किंवा हेल्प मदत करतो, अशा व्यक्तीला फिलॉन्थ्रॉपिस्ट असं म्हणतात. ठीक आहे, फिलॉन्थ्रॉपिस्ट आणि अल्ट्रिस्ट पण आपण बघितलं होतं. ठीक आहे, फिलॉन्थ्रॉपिस्ट म्हणतात जनहित, त्याला आपण काय म्हणू शकतो, मानवावर प्रेम द्वारा. ए पर्सन हू कलेक्ट ऑर स्टडी स्टॅम्प, जो असा व्यक्ती काय करतो, डाकघरातले जे तिकीट असतात त्याचं कलेक्शन करतो, त्याला आपण म्हणतो फायलॅटलिस्ट असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला, फायलॅटलिस्ट असं म्हणत असतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ए पर्सन हू नोज अँड इज एबल टू यूज सेव्हरल लँग्वेज, असा व्यक्ती की ज्याला भरपूर साऱ्या काय आहेत, लँग्वेजेस माहीत आहेत, त्याला आपण म्हणतो पॉलिगॉट असं म्हणत असतो, म्हणजे बहुभाषी. ए गिव्ह अप वन्स अथॉरिटी ऑर थ्रोन, गिव्ह अप वन्स अथॉरिटी ऑर थ्रोन, गिव्ह अप म्हणजे सोडून देणे. ठीक आहे, म्हणजे आपला पद काय करणे, सोडून देणे. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो ऍब्डिकेट असं म्हणतो. गिव्ह अप वन्स अथॉरिटी ऑर थ्रोन, ठीक आहे, म्हणजेच ऍब्डिकेट. ए ग्लास टँक वेअर फिश अँड वॉटर प्लांट्स आर केप्ट, ज्याला आपण काय म्हणू शकतो, ॲक्वेरियम म्हणजे मासे ठेवण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर ॲनिमल अँड प्लांट्स ग्रोविंग ऑर लिव्हिंग इन ऑर नियर वॉटर, जे जलीय प्राणी ज्यांना आपण म्हणजे पाण्यामध्ये राहणारे, तर त्याला ॲक्वॅटिक असं म्हणतात. काय म्हणतात त्याला, ॲक्वॅटिक असं म्हणतात.
त्याच्यानंतर द स्टडी ऑफ वुमेन हिस्ट्री अँड प्री हिस्ट्री थ्रू द एक्झिक्युशन ऑफ साइट्स, म्हणजे त्याला पुरातत्वशास्त्र असं म्हणतात, त्याला आर्किओलॉजी असं आपण म्हणतो. द प्लेस वेअर पब्लिक गव्हर्नमेंट ऑर हिस्टोरिकल रेकॉर्ड आर केप्ट, त्याला आपण काय म्हणतो आर्काइव्ह म्हणजेच अभिलेखागार असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वन हू इज ग्रेट लवर ऑफ बुक, जो पुस्तकांवर प्रेम करतो त्याला आपण म्हणतो बिब्लोफाईल असं म्हणतो. द सायंटिफिक स्टडी ऑफ प्लांट अँड देअर स्ट्रक्चर, प्लांट्स आणि प्लांटचे आणि त्यांच्या स्ट्रक्चरची जो सायंटिफिक स्टडी करतो त्याला आपण बॉटनी असं म्हणतो, म्हणजेच वनस्पती विज्ञान. हार्ड बट इझिली ब्रोकन किंवा लायबल टू ब्रेक इझिली, काय जे सहजासहजी काय तुटणारा, ठीक आहे, तर त्याला आपण म्हणतो ब्रिटल असं म्हणत असतो. काय म्हणतो ब्रिटल असं म्हणत असतो. नेक्स्ट आहे हाऊस ऑर शेल्टर ऑफ जिप्सी, हाऊस ऑर शेल्टर ऑफ जिप्सी किंवा ए ग्रुप ऑफ पीपल स्पेशली ट्रेडर्स ऑर पिलग्रिम्स ट्रॅव्हलिंग टुगेदर अक्रॉस द डेझर्ट, अक्रॉस अ डेझर्ट, जे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो कारवा किंवा काफिला असं म्हणत असतो, कारवा, ठीक आहे. इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात कारवा आणि त्याचा मराठीत अर्थ काफिला किंवा ताफा, ठीक आहे. ए लिस्ट ऑर कलेक्शन ऑफ बुक्स ऑर इन्फॉर्मेटिव्ह ग्राफिक्स, त्याला आपण म्हणतो कॅटलॉग असं म्हणतो, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो कॅटलॉग. द मर्डर ऑफ होल रेस ऑर ग्रुप ऑफ पीपल, द मर्डर ऑफ होल रेस ऑर ग्रुप ऑफ पीपल, त्याला आपण म्हणतो जेनोसाइड असं म्हणतो, ठीक आहे. म्हणजे पूर्ण काय वंशज काय करणे, वंशाचं मर्डर करणे किंवा ते पूर्ण संपविणे, वंश संहार म्हणजे जाती संहार सुद्धा म्हणतो जेनोसाइड. एक्स्ट्रीम फिअर ऑफ वॉटर, ज्याला पाण्याची काय भीती वाटते त्याला हायड्रोफोबिया असं म्हटलं जाते. ए पर्सन हू सुपरवाइज ड्युरिंग अन एक्झामिनेशन, जो एक्झामिनेशन मध्ये काय करतो सुपरवाइज करतो असा व्यक्ती त्याला युनिजिलेटर म्हणजेच निरीक्षक असे म्हणतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे दॅट विच कॅन नॉट बी कॉल्ड बॅक, जे परत येऊ शकत नाही म्हणजेच अटळ आहे, ठीक आहे. दॅट विच कॅन नॉट बी कॉल्ड बॅक म्हणजेच इरेव्होकेबल, त्याला आपण काय म्हणतो इरेव्होकेबल. त्याच्यानंतर ए प्लॅन ऑफ जर्नी इन्क्लुडिंग द रूट अँड द प्लेस दॅट यू व्हिजिट, ठीक आहे. जिथं जिथं म्हणजे आपला यात्रेचा कार्यक्रम किंवा प्लॅन जिथं आपण काय देणार भेट देणार त्याला आपण म्हणतो इटरनरी, आपण काय म्हणतो त्याला इटरनरी असं म्हणतो, कार्यक्रम यात्रा, ठीक आहे. ए पर्सन विथ स्ट्रॉंग डिझायर टू स्टील, म्हणजे त्याला चोरी करण्याची काय असते बिमारी असते म्हणजे आजार असतो, त्याला क्लिप्टोमानिया असं म्हणतात. ए पर्सन विथ स्ट्रॉंग डिझायर टू स्टील, चोरी करण्याचे बिमारी असणार किंवा आजार असणारा त्याला क्लिप्टोमानिया असं म्हणतात. ए कॉपी ऑफ बुक्स पीस ऑफ म्युझिक एक्सेट्रा बिफोर इट हॅज बीन प्रिंटेड किंवा ए पेपर रिटन बाय हँड, त्याला आपण म्हणतो मॅनस्क्रिप्ट किंवा ज्याला हस्तलिखित असे म्हणतात. ए पर्सन हू डिसलाइक वुमेन, जो स्त्रियांना काय करतो डिसलाइक करतो त्याला आपण काय म्हणतो मिसगायनिस्ट असं म्हणतो, स्त्रीचा द्वेष करणार मिसगायनिस्ट. गिव्हिंग अंडर फेवर टू वन्स ओन किथ अँड किन, म्हणजेच त्याला नेपोटिझम म्हणजे जात काय म्हणून आपण त्याला भाई जातीवाद किंवा वंश परंपरावाद जो आहे त्याला आपण नेपोटिझम असं म्हणत असतो. गिव्हिंग अनड्यू फेवर टू वन्स ओन किथ अँड किन, ठीक आहे. नेक्स्ट आहे ए पर्सन हू कलेक्ट कॉइन, असा व्यक्ती की जो काय करतो कॉइन्स कलेक्ट करतो त्याला आपण म्हणतो न्यूमेस्टोमिस्ट असं म्हणतो. काय म्हणतो न्यूमिसमॅस्टिक्स असं म्हणतो, न्यूमिमॅस्टिक्स, न्यूमिमॅस्टिक म्हणजेच काय न्यूमिमॅस्टिक्स म्हणजे कॉइन कलेक्ट करणार न्यूमिमॅस्टिक्स, ठीक आहे. त्याच्यानंतर ए पर्सन हू वॉक ऑन फूट अँड नॉट ट्रॅव्हलिंग इन अ व्हेकल, जो पायाने चालणार पैदल यात्री ज्याला म्हणून पेडेस्ट्रियन असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते पेडेस्ट्रियन. व्हायलेशन ऑफ समथिंग होली ऑर सॅक्रेड, अपवित्रीकरण, ठीक आहे, म्हणजे व्हायलेशन समथिंग जे पवित्र ठिकाण जे असतात त्यांचं काय करणं व्हायलेशन करणं त्याला आपण म्हणतो सॅक्रिलेज असं म्हणतो, म्हणजे अपवित्रीकरण, ठीक आहे. व्हायलेशन ऑफ समथिंग होली ऑर सॅक्रेड त्याला आपण म्हणतो सॅक्रिलेज. ए लार्ज नंबर ऑफ फिश स्विमिंग टुगेदर, एका सोबत खूप सारे काय समुद्र म्हणजे माशांचा समुदाय असतो त्याला शोल असं म्हणतात. समवन हू वॉक अबाउट इन स्लीप, जो झोपेमध्ये काय करतो चालतो त्याला आपण म्हणतो सोमनॅब्लिस्ट असं म्हणत असतो. काय म्हणतो आपण त्याला सोमनॅब्लिस्ट असं म्हणतो. त्याच्यानंतर ए पर्सन
हु नेवर टेक्स अल्कोहोलिक ड्रिंक, त्यानं कधीही, असा व्यक्ती की ज्याने कधीही ड्रिंक घेतलेली नाही, तर म्हणजे मद्य घेतलेलं नाही, तर त्याला टी टोटलर असं म्हणतात. समवन हॅव्हिंग अ मेनी स्किल, ज्याच्याकडे भरपूर काय स्किल आहे त्याला आपण म्हणतो वर्सटाईल असं म्हणतो. ए पर्सन हु इज लॉंग एक्सपिरियन्स ऑर प्रॅक्टिस इन अ ऍक्टिव्हिटी, असा व्यक्ती की ज्याच्याकडे खूप काय अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, प्रॅक्टिस्ड आहे, त्याला आपण वेटर्न असं म्हणतो. ठीक आहे. द सायंटिफिक स्टडी ऑफ साऊंड, जे साऊंड म्हणजे सायंटिफिक स्टडी केली जाते साऊंडची, त्याला आपण काय म्हणतो अकॉस्टिक असं म्हणतो. काय म्हणतो अकॉस्टिक, ध्वनी विज्ञान. त्याच्यानंतर ए पर्टिक्युलर आर टोटल लॉस ऑफ मेमरी, पर्टिक्युलर आर टोटल लॉस ऑफ मेमरी म्हणजे त्याला ॲम्नेसिया असं म्हणतो, म्हणजे विसरण्याची बिमारी. ठीक आहे. म्हणजे पर्टिक्युलर ऑफ टोटल, पर्टिक्युलर अ पार्शियल ऑर टोटल लॉस ऑफ मेमरी, पार्शियल ऑर टोटल लॉस ऑफ मेमरी, दॅट मीन्स ॲम्नेशिया, ज्याला विसरण्याची बिमारी असते. ठीक आहे. त्यानंतर बघा, हुज नेम्स आर नॉट नोन किंवा अन अननोन ऑथर, ज्याला आपण म्हणतो एनोमियस असं म्हणतो, म्हणजे गुमनाम. ठीक आहे, किंवा बेनाम. मेडिसिन टू नलिफाय द इफेक्ट ऑफ पॉयझन, मेडिसिन टू नलिफाय द इफेक्ट ऑफ पॉयझन म्हणजे पॉयझनला काय करणं, नल करणं, म्हणजेच विषनाशक ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्याला आपण म्हणतो अँटीडोट असं म्हणतो. त्याच्यानंतर मिलिटरी स्ट्रक्चर वेअर आर्म्स अँड अम्युशन अँड अदर मिलिटरी इक्विपमेंट आर स्टोर्ड, शस्त्रागार ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, तर त्याला म्हणतात आर्सनेल. काय म्हणतात आर्सनेल, अ मिलिटरी स्ट्रक्चर वेअर आर्म्स अँड अम्युशन अँड अदर मिलिटरी इक्विपमेंट आर स्टोर, जिथे काय शस्त्रे वगैरे मिलिटरीचे ठेवले जातात त्याला आर्सनल असं म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे वन हू मेक अन ऑफिशियल एक्झामिनेशन ऑफ अकाउंट किंवा फायनान्शियल रेकॉर्ड, त्याला आपण म्हणतो ऑडिटर असं म्हणत असतो. वन हू मेक्स अन ऑफिशियल एक्झामिनेशन ऑफ अकाउंट आर फायनान्शियल रेकॉर्ड. ठीक आहे, म्हणजे त्याला ऑडिटर असं म्हटलं जाते, म्हणजे हिसाब किताब जे असतं ना त्याची जांच करणारा. ठीक आहे. त्याच्यानंतर अ पर्सन हू कॅन स्पीक ओनली टू लँग्वेज, असा व्यक्ती की ज्याला फक्त काय दोन लँग्वेजेस बोलता येतात, तर तो म्हणजे बायलँग्युअल, त्याला आपण काय म्हणतो बायलँग्युअल असं म्हणतो, द्विभाषिक. वर्ड अटर्ड इम्पॉजली अबाउट गॉड किंवा द ऍक्ट ऑफ स्पीकिंग इरेव्हेंटली अबाउट सॅक्रेड थिंग, म्हणजे देवाची निंदा करणारा व्यक्ती. ठीक आहे, किंवा देवाविषयी वाईट बोलणारा. ठीक आहे, त्याला आपण म्हणतो ब्लास्फेमी असं म्हणत असतो. ए डॉक्टर हू स्पेशलाइज इन द स्टडी और ट्रीटमेंट ऑफ हार्ट डिसीजेस, म्हणजे हार्टच्या डिसीजवर ज्याचे स्पेशलायझेशन असते त्याला कार्डिओलॉजिस्ट असं म्हणतात, ज्याला मराठीत अर्थ होतो हृदयरोग काय विशेषज्ञ असं आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वन हू प्लान द स्टेप अँड मूव इन डान्स, वन हू प्लान द स्टेप अँड मूव इन अ डान्स, त्याला म्हणजे जो काय जे डान्स वगैरेला नाही का कोरिओग्राफ करतात त्याला कोरिओग्राफर असं म्हणतात, म्हणजे डान्सचं प्लॅनिंग वगैरे सगळं. ठीक आहे, स्टेप्स वगैरे बनवून देणं, तर त्याला आपण काय म्हणतो कोरिओग्राफर, म्हणजे नृत्य निर्देशक. त्याच्यानंतर अ पर्सन दॅट वन वर्क विथ द सेम प्लेस इन अ प्रोफेशन ऑर अ बिझनेस, तर म्हणजे एखाद्या व्यवसायामध्ये किंवा प्रोफेशनमध्ये जे एकाच ठिकाणी एकाच प्लेसमध्ये काम करतात त्याला आपण म्हणतो कलिग्स असं म्हणतो. काय म्हणतो आपण कलिग असं म्हणतो. अँड असेंब्ली ऑफ वर्शिपर किंवा अ ग्रुप ऑफ पीपल हू हॅव कम टुगेदर इन अ रिलिजियस बिल्डिंग फॉर वर्शिप अँड प्रेयर. अँड असेंब्ली ऑफ वर्शिपर म्हणजे जे जिथं देव काय पूजा वगैरे केली जाते, धार्मिक सभा ज्याला आपण म्हणू शकतो, तर त्याला आपण म्हणतो कॉन्ग्रिगेशन. कॉन्ग्रिगेशन काय म्हणतो आपण त्याला कॉन्ग्रिगेशन असं म्हणत असतो, त्याला आपण काय म्हणतो कॉन्ग्रिगेशन असं म्हणत असतो. असेंब्ली ऑफ वर्शिपर किंवा ए ग्रुप ऑफ पीपल हू हॅव कम टुगेदर इन रिलिजियस बिल्डिंग फॉर वर्शिप अँड प्रेयर, जिथे काय धार्मिक गोष्टी होत असतात किंवा धार्मिक चर्चा होत असते अशा ठिकाणी, आणि असे लोक एका ठिकाणी जमलेले असतात त्याला म्हणतो कॉन्ग्रिगेशन असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर अ पर्सन हू रिगार्ड द होल वर्ल्ड ॲज हिज कंट्री किंवा वन हू इज सिटीजन नॉट ऑफ अ कंट्री बट ऑफ द वर्ल्ड,
ज्याचं सगळं विश्व काय आहे, संसार आहे, असा व्यक्ती त्याला आपण म्हणतो कॉस्मोपॉलिटियन असं म्हणतो. त्याचे एकच कंट्री नाही म्हणजे घर आहे त्याचं, तर संपूर्ण विश्व त्याचा संसार आहे, त्याला आपण म्हणतो कॉस्मोपॉलिटियन. त्याच्यानंतर ए पर्सन इन चार्ज ऑफ म्युझियम, असा व्यक्ती की ज्याच्याकडे काय आहे, म्युझियमचा चार्ज आहे, त्याला आपण म्हणतो क्युरेटर असं म्हणत असतो. जो संग्रहालयाचा प्रमुख असतो, म्हणजे प्रेसिडेंट असतो, अध्यक्ष म्हणता येईल. ठीक आहे. द स्टडी ऑफ पॉप्युलेशन अँड इट्स डायनामिक, द स्टडी ऑफ पॉप्युलेशन अँड इन डायनामिक्स, म्हणजे पॉप्युलेशनची स्टडी करणारा त्याला आपण म्हणतो डेमोग्राफी, म्हणजे जनसांख्यिकी असं म्हणू शकतो. द सायंटिफिक स्टडी ऑफ स्किन डिसीजेस, स्किनच्या डिसीज विषयी सायंटिफिक स्टडी करणारा त्याला आपण म्हणतो डर्मिटोलॉजी असं म्हणतो. डर्मिटोलॉजी म्हणजे त्वचा विज्ञान. ठीक आहे. त्याच्यानंतर अ गेम इन विच नो वन विन्स, जिथं कोणी जिंकत नाही ज्या गेम मध्ये, त्याला आपण काय म्हणतो, ड्रॉ असं म्हणतो. ए थिंग फिट टू बी इटन, ए थिंग फिट टू बी इटन, जे अशी वस्तू की जे खाण्यायोग्य आहे. ठीक आहे, त्याला इडिबल असं म्हणतात. लास्टिंग फॉर अ व्हेरी शॉर्ट टाइम, लास्टिंग फॉर अ व्हेरी शॉर्ट टाइम म्हणजे खूप क्षणिक, ज्याला आपण म्हणू युफेमिरल. काय म्हणतो आपण, युफेमिरल असं म्हणतो. ए शॉर्ट स्पीच ऍट द एंड ऑफ द प्ले, ए शॉर्ट स्पीच ऍट द एंड ऑफ द प्ले, त्याला आपण म्हणतो इपिलॉग म्हणजे उपसंहार असं म्हणतो. ए शॉर्ट स्पीच ऍट द एंड ऑफ द प्ले, कोणत्याही म्हणजे प्लेच्या एंड ऑफ द स्पीच असते त्याला इपिलॉग असं म्हणतात, उपसंहार. त्याच्यानंतर कॉजिंग ऑर एंडिंग इन द डेथ, कॉजिंग ऑर एंडिंग इन द डेथ म्हणजेच त्याला आपण घातक गोष्टी असं म्हणू शकतो, त्याला आपण म्हणतो फॅटल. कॉजिंग ऑर एंडिंग इन अ डेथ, त्याला आपण म्हणतो फॅटल, म्हणजे त्याचा अर्थ होतो घातक. नेक्स्ट आहे वन हू रन्स अवे फ्रॉम जस्टिस ऑर द लॉ, वन हू रन्स अवे फ्रॉम द जस्टिस ऑर लॉ, जो काय लॉ पासून दूर असतो किंवा जस्टिस पासून पळपुटा असतो, ज्याला भगोळा सुद्धा म्हणू शकतो आपण, त्याला आपण म्हणतो फ्युजिटिव्ह म्हणतो. फ्युजिटिव्ह काय म्हणतो आपण, त्याला फ्युजिटिव्ह असं म्हणतो. जो कसं जस्टिस किंवा लॉ पासून काय दूर असतो, पडणारा असतो, त्याला भगोडा असं म्हणतात किंवा फ्युजिटिव्ह असं म्हणतात. फ्युजिटिव्ह. ठीक आहे. वन हू इट्स टू मच, जो खूप खादाड असतो त्याला आपण म्हणतो ग्लुटन, खूप खाणारा. वन हू इट्स टू मच त्याला आपण ग्लुटन असं म्हणतो. होल्डिंग अन ऑफिस विदाउट रिसिव्हिंग अ पे, होल्डिंग अन ऑफिस विदाउट रिसिव्हिंग अ पे, त्याला आपण म्हणतो ऑनररी म्हणजेच माननीय. होल्डिंग अन ऑफिस विदाउट रिसिव्हिंग अ पे, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, ऑनररी, किंवा ज्याला मराठीमध्ये माननीय असं म्हणतात. नेक्स्ट आहे द लायन, द लाईन वेन द लँड अँड स्काय सिम्स टू मीट, द लाईन वेन द लँड अँड स्काय सिम टू मीट, म्हणजे क्षितिज समांतर, ज्याला आपण काय म्हणतो क्षितिज समांतर, त्याला हॉरिझन असं म्हणतात. काय म्हणतात, हॉरिझन. ए पर्सन हू कॅन नॉट रीड ऑर राईट, असा व्यक्ती की जो रीड आणि राईट करू शकत नाही, निरक्षर, इलिटरेट असं म्हणतात, त्याला आपण काय म्हणतात, इलिटरेट असं म्हणत असतो. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो, इलिटरेट. त्याच्यानंतर दॅट विच कॅन नॉट बी बिलीव्ह, दॅट विच कॅन नॉट बी बिलीव्ह म्हणजे इनक्रेडिबल, अविश्वसनीय, त्याला आपण काय म्हणतो, अविश्वसनीय. दॅट विच कॅन नॉट बी बिलीव्ह. ठीक आहे, दॅट विच कॅन नॉट बी बिलीव्ह म्हणजेच इनक्रेडिबल, त्याला अविश्वसनीय, ज्याच्यावर विश्वास ठेवता येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर इनकॅपेबल ऑफ फिलिंग टायर्ड ऑर एक्झॉस्टेड, म्हणजेच कधी तो थकत नाही असा. ठीक आहे, तर त्याला म्हणतात इनडेफिजेबल. काय म्हणतात, इनडेफिटिजेबल, काय म्हणतात त्याला, इनडेफिटिजेबल असं म्हटलं जाते. म्हणजेच काय, इनकॅपेबल ऑफ फिलिंग टायर्ड ऑर एक्झॉस्टेड म्हणजेच कधी न थकणारा. दॅट कॅन बर्न किंवा कॅचेस फायर इझिली, म्हणजे लवकर जळणारा, ज्याला इनफ्लेमेबल म्हणजे ज्वलनशील. काय म्हणतो, इनफ्लेमेबल म्हणजे लवकर जळणारा, कॅचेस फायर इझिली किंवा दॅट कॅन बर्न. ठीक आहे, म्हणजे लवकर जळणारा, ज्वलनशील. त्याच्यानंतर दॅट विच कॅन नॉट बी सॅटिस्फाय, जो कधीच काय समाधानी राहत नाही, त्याला आपण म्हणजेच लालची, त्याला आपण काय म्हणतो, इनसॅटिस्फेबल असं म्हणतो, इनसॅटिस्फेबल. ठीक आहे, असा व्यक्ती. द कंडिशन ऑफ बिंग अनेबल टू स्लीप ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम, खूप दिवसापासून काय जो झोपलेला नाही म्हणजेच अनिद्रा, तर त्याला
इनसोमनिया असं म्हणतात. काय म्हणतात? इनसोमनिया असं म्हणतात. वन हू डाईज विदाउट विल, असा व्यक्ती की ज्याचं काय विदाउट विल, म्हणजे त्याचं काय विल म्हणजे तुम्हाला माहित असेल विल म्हणजे, ठीक आहे, पॉवर. विल विदाउट, वन हू डाईज विदाउट अ विल, ज्याची काही इच्छाशक्ती वगैरे नाही का, बिनवसियत मरणारा सुद्धा असं त्याला म्हणू शकतो. तर त्याला म्हणतो इन इस्टेटेड असं म्हणतो. काय म्हणतो? इन टेस्टेड असं म्हणतो, इन इस्टेटेड. ठीक आहे, म्हणजे ज्याच्या बिनावसियतने मरणारा, म्हणजे काही त्याच्याकडे काही पॉवर वगैरे किंवा बाकी काही जमीन जुगला नव्हता असा. ठीक आहे, वन हू डाईज विदाउट अ विल म्हणजेच इंटेस्टिएट असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर बघा, ए क्वाइट पर्सन, ए क्वाइट पर्सन हु इज मोर इंटरेस्टेड in his own thoughts and feeling than in spending time with other people. A quiet person who is more interested in his own thoughts and feeling that spending time to other people. त्याला आपण काय म्हणू शकतो? अंतर्मुखी व्यक्ती, ज्याचा इंट्रोवर्ट, ठीक आहे, म्हणजे स्वतःविषयी, ठीक आहे, इंट्रोवर्ट स्वतःविषयी काय म्हणजे स्वतःविषयी सांग, स्वतःचे फिलिंग, स्वतःचे थॉट्स वगैरे जे आहेत, ठीक आहे, स्पेंडिंग टाइम टू अदर पीपल म्हणजे दुसऱ्या, तर अंतर्मुखी व्यक्ती त्याला आपण म्हणतो इंट्रोवर्ट. अ क्वाइट पर्सन, अ क्विट पर्सन who is more interested in his own thoughts and feeling than in spending with other people, म्हणजे दुसऱ्याकडे तो आपले थॉट्स किंवा फिलिंग जास्त व्यतीत करत नाही स्वतःसाठी. तर अंतर्मुखी व्यक्ती त्याला इंट्रोवर्ट असं म्हटलं जाते. हे सिनेमा शो हेल्ड इन द आफ्टरनून, त्याला मॅटिनी शो असं म्हणतात, म्हणजे दुपारचं वगैरे नाही का, ठीक आहे, दुपारच्या नंतरचं. तर सिनेमा शो हेल्ड इन द आफ्टरनून म्हणजे दुपार, ठीक आहे, शो हेल्ड इन द आफ्टरनून म्हणजे दुपार नंतर, तर त्याला मॅटिनी शो असं म्हणतात. ए पर्सन हु हेट्स अँड अवॉइड द अदर पीपल, जो दुसऱ्या पर्सनचं काय करते, हेट करते किंवा अवॉइड करते, त्याला आपण म्हणतो मिसअँथ्रॉपी असं म्हणतो, म्हणजेच मानवद्वेषी, मिसअँथ्रॉपी. ठीक आहे, काय म्हणतो? मिसअँथ्रॉपी. ए सिस्टम ऑफ गव्हर्नमेंट बाय अ किंग किंवा क्वीन, असा सिस्टम की जो किंग किंवा क्वीन च्या द्वारे काय चालवला जातो गव्हर्नमेंट, त्याला म्हणतो आपण मोनार्ची असं म्हटलं जाते, म्हणजेच राजतंत्र. ए नोटीस ऑफ अ पर्सन डेथ, अ नोटीस ऑफ अ पर्सन डेथ म्हणजे शोक संदेश. अ नोटीस ऑफ पर्सन डेथ म्हणजे एखाद्या व्यक्तीची मृत्यू झाला आणि त्याचा संदेश देणे, त्याला आपण नोटीस ऑफ पर्सन डेथ म्हणजेच म्हणतो त्याला ॲबिच्युअरी असं म्हणतात, ऑबिट्युअरी. ठीक आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट आर रूल बाय स्मॉल ग्रुप ऑफ पीपल, जे स्मॉल ग्रुप ऑफ पीपलनी केलेलं गव्हर्नमेंट किंवा रूल्स त्याला म्हणतात ऑलिग्रॅची असं म्हणतात, म्हणजे अल्पतंत्र, त्याला काय म्हणतो? अल्पतंत्र, ऑलिग्रॅची म्हणतात. वन हु इज ऑल पॉवरफुल, वन हु इज ऑल पॉवरफुल म्हणजे तो काय सर्व शक्तिमान आहे सगळीकडून, त्याला ओमनीपोटेंट असं म्हणतात. आणि ओमनीसाइंट म्हणजे सर्व ज्याला ज्ञात आहे तो. आणि ओमनीपोटेंट म्हणजे वन हु इज ऑल पॉवरफुल. अ पीस ऑफ लँड किंवा गार्डन इन विच फ्रूट ट्रीज आर ग्रोवन, ठीक आहे, जिथं काय फ्रूट किंवा ट्रीज, फ्रूट काय होतात, ग्रो होतात, त्याला आपण काय म्हणतो? ऑर्किड असं म्हणतो, म्हणजे फलोद्यान असं म्हणतो, जिथं फ्रूट वगैरे काय होतात, फलोद्यान असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ए पर्सन हु लव्स सपोर्ट अँड डिफीट हिज कंट्री. अ पर्सन हु लव्स सपोर्ट अँड डिफीट हिज कंट्री, त्याला आपण म्हणतो पॅट्रियट, म्हणजे देशभक्त, तो स्वतःच्या देशावर प्रेम करणारा. ठीक आहे. पर्सन हु लव्स सपोर्ट अँड डिफेंड्स हिज कंट्री. सेफ टू ड्रिंक म्हणजे सेफ टू ड्रिंक वॉटर, ठीक आहे, त्याला आपण म्हणतो पोर्टेबल असं म्हणतो, पिण्यायोग्य, सेफ टू ड्रिंक म्हणजे पोर्टेबल. नेक्स्ट आहे ए फिक्शियस नेम स्पेशली वन अज्युम्ड बाय अन ऑथर, त्याला आपण म्हणतो सुडोनिम्स असं म्हणतो. काय म्हणतो? सुडोनिम म्हणजे उपनाम. अनोनिम्स म्हणजे ज्याचा काही पत्ता नाही, थांग पत्ता नाही, ठीक आहे, तर तो अनोनिम्स. पण सुडोनिम्स म्हणजे उपनाम. फिक्शियस नेम स्पेशली वन अज्युम्ड बाय अन ऑथर. द सायंटिफिक स्टडी ऑफ द माइंड अँड हाऊ इट इन्फ्लुएन्स बिहेवियर, म्हणजे आपल्या
कसं माइंडची स्टडी करणं, तर त्याला आपण सायकोलॉजी असं म्हणत असतो, मनोविज्ञान. ए क्लोज फिटिंग कव्हर फॉर सॉर्ड ऑर नाईफ किंवा कव्हर फॉर द ब्लेड ऑफ अ वेपन ऑर अ टूल. जे जिथं आपण शॉर्ड वगैरे ठेवू शकतो किंवा ब्लेड वगैरे, ठीक आहे, तर त्याला आपण म्हणतो सीत असं म्हणतो, ठीक आहे. तर त्याला मॅन, ते आपण काय म्हणतो, मॅन असं म्हणतो, सीत, ठीक आहे. त्याच्यानंतर वन हू लेंड्स मनी ऑन हाय रेट ऑफ इंटरेस्ट, ज्यांनी काय कर्ज घेतलेलं आहे त्याला आपण युजरर असं म्हणतो, त्याला आपण काय म्हणतो, युजरर असं म्हणतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे इन एक्झॅक्टली the same word as were used originally, and exactly the same word as were used originally, तर याला आपण म्हणतो वर्बॅटिम असं म्हणतो. म्हणजे शब्द न शब्द प्रतिशब्द काय करणे, रिपीट करणे, ठीक आहे. आणि एक्झॅक्टली द सेम वर्ड ॲज वेअर यूज ओरिजिनली, म्हणजेच वर्बॅटिम असं म्हणतात त्याला, शब्द आणि शब्द, शब्द प्रतिशब्द. त्याच्यानंतर टू रिड्यूस अ शॉर्टन फॉर्म इंटेंडेड टू स्टँड फॉर द होल, द रिड्यूस टू अ शॉर्टन फॉर्म इंटेंड टू स्टँड फॉर द होल, म्हणजे खूप मोठ्या याचं खूप छोटस काय करणं, शॉर्ट फॉर्म करणं, त्याला ॲब्रिव्हेशन असं म्हणतात, त्याला काय म्हणतात, ॲब्रिव्हेशन असं म्हणतात. अँड ॲब्रिव्हेशन फॉर्म फ्रॉम द इनिशियल लेटर ऑफ अदर वर्ड अँड प्रोनाऊन्स ॲज अ वर्ड, त्याला आपण काय म्हणतो, ॲक्रॉनिमी असं म्हणत असतो. जे शब्दाचा पहिला अक्षर, ठीक आहे, पासून बनलेला, त्याला आपण काय म्हणतो, ॲक्रॉनिम असं म्हणतो. काय म्हणतो, ॲक्रॉनिम. अँड ॲब्रिव्हेशन फॉर्म द इनिशियल लेटर, म्हणजे जसं आता बघा, WHO आहे, तर वर्ल्ड, WHO, ठीक आहे. तर वर्ल्ड, वर्ल्ड पासून काय बनलं, डब्ल्यू, म्हणजे त्याला शॉर्ट फॉर्म पहिल्या अक्षरापासून, तर त्याला आपण म्हणतो ॲक्रॉनिम्स, ठीक आहे. त्याच्यानंतर द पिरियड बिटवीन द बिगिनिंग ऑफ पबर्टी अँड अडल्टहुड, ठीक आहे. जे असा काळ की कुठं पॉवर्टी अँड अडल्टहुडच्या मधातला जो काळ, त्याला आपण काय म्हणतो, किशोरावस्था असं म्हणतो, म्हणजेच ॲडोलसन्स असं म्हटलं जाते, त्याला काय म्हणतात, ॲडोलसन्स. नेक्स्ट आहे a list of atom to be discussed at a meeting, a list of atom to be discussed at a meeting, त्याला आपण काय म्हणतो, एजेंडा असं म्हणतो, म्हणजेच कार्यसूची. a person belonging to foreign country, a person belonging to foreign country किंवा different from what you are used to किंवा a fictional being for another world, ज्याचा आपण म्हणजे जो दुसऱ्या जगामधला आहे, ठीक आहे, म्हणजेच एलियन, त्याला आपण काय म्हणतो, एलियन असं म्हणतो, जे अजनबी. an allowance made to wife by her husband when they are legally separated, जेव्हा ते legally separated असताना जेव्हा हस्बंड कडून काय मिळते, वाईफला काय मिळते, अलाउन्स मिळते, त्याला म्हणतात ॲलिमनी असं म्हणतात. काय म्हणतात, ॲलिमनी असं म्हणतात. त्याच्यानंतर बघा, कॅपेबल ऑफ बिंग अंडरस्टूड इन आयदर of two or more possible sense and therefore not a definite, तर संदिग्ध एखादी गोष्टी, ठीक आहे, म्हणजे काय, पॉसिबल टू सेन्स किंवा therefore not a definite, डेफिनेट नाही आहे, तर त्याला ambiguous असं म्हणतात, अस्पष्ट किंवा संदिग्ध, ठीक आहे. an official pardon किंवा the formal act of the liberating someone, त्याला आपण म्हणतो amnesty असं म्हणतो, म्हणजेच राजक्षमा असं म्हटलं जाते त्याला, ठीक आहे. ऑफिशियल pardon म्हणजेच amnesty. A person who believe that law and government are not necessary किंवा a person who believe in or tries to bring about a state of lawlessness, म्हणजे त्याला आपण अनार्चिस्ट असं म्हणतो, जे ज्याचं गव्हर्नमेंट, म्हणजे काय, a person who believe that law and government are not necessary, म्हणजे ज्याचं लॉ आणि गव्हर्नमेंटवर विश्वास नाही, ठीक आहे. a person who believe not tries to bring about the state of lawlessness, ठीक आहे, तर त्याला अराजकतावादी असं म्हटलं जाते, म्हणजेच अनार्चिस्ट असं म्हटलं जाते. नेक्स्ट आहे ए पर्सन हू प्रेझेंट रेडिओ किंवा टेलिव्हिजन प्रोग्राम, पर्सन हू प्रेझेंट रेडिओ किंवा टेलिव्हिजन प्रोग्रामवर जो काय करतो, पर्सन हू प्रेझेंट रेडिओ और टेलिव्हिजन प्रोग्राम, त्याला आपण म्हणतो अँकर. काय आपण काय म्हणतो, अँकर. द डेट ऑन विच an event happened in some previous year, a date on which an event
हॅपन इन सम प्रिव्हियस इयर त्याला म्हणतो आपण ॲनिव्हर्सरी असं म्हणतो, म्हणजे सालगिरा. स्ट्रॉंग डिसलाईक बिटवीन टू पर्सन किंवा ए डीप सिटेड फिलिंग ऑफ ॲव्हर्शन त्याला म्हणतो आपण अँटिपॅथी, म्हणजे घृणा किंवा चीट दोन व्यक्तीमधले. ठीक आहे. अ प्लेस वेअर बीज आर केप्ट जिथं काय म्हणजे मधमाशा असतं त्यांचं मधमाशांना पाळण्याचं ठिकाण त्याला ॲपियरी असं म्हणतात. त्याला आपण काय म्हणतो ॲपियरी असं म्हणतात. त्याच्यानंतर ए लार्ज बॉडी ऑफ वॉटर विथ मेनी आयलँड त्याला आपण म्हणतो आर्किपिलॉग असं म्हणतो. काय म्हणतो आर्किपिलॉग म्हणजे द्वीप समूह, लार्ज बॉडी ऑफ वॉटर विथ मेनी आयलँड म्हणजे आर्किपिलॉग असं म्हटलं जाते. ए गव्हर्नमेंट बाय द नोबल किंवा गव्हर्नमेंट बाय द पर्सन ऑफ हायस्ट सोशल ऑर्डर त्याला म्हणतात ॲरिस्टोक्रॅसी. ठीक आहे. म्हणजे राज्य शासन जे श्रेष्ठ व्यक्ती असतात त्यांच्यापासून म्हणजे नोबलर व्यक्तीपासून चालवलेले शासन म्हणजेच ॲरिस्टोक्रॅसी असं म्हटलं जाते. वन हू डिनाइज वन सेल्फ ऑर्डिनरी बॉडीली प्लेजर त्याला आपण ॲसेटिक म्हणजे तपस्वी असं म्हणतो. ठीक आहे. द सायंटिफिक स्टडी ऑफ सेलेशियल बॉडीज लाईक सन मून स्टार प्लॅनेट. ठीक आहे. तर या सगळ्यांची स्टडी जिथं केली जाते त्याला ॲस्ट्रॉनॉमी असं म्हटलं जाते. काय म्हणतात ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र. नेक्स्ट आहे ए लार्ज बंडल बाउंड फॉर स्टोरेज ऑर ट्रान्सपोर्ट त्याला आपण म्हणतो बेल म्हणजे गठ्ठा. लार्ज बंडल फॉर स्टोरेज ऑर ट्रान्सपोर्ट त्याला बेल म्हणतात, गठ्ठा असं म्हणतात. गव्हर्नमेंट रन बाय ऑफिशियल इन स्टेट म्हणजेच गव्हर्नमेंट रन बाय ऑफिशियल म्हणजे ऑफिशियल लोकांद्वारे गव्हर्नमेंट रन होत असेल त्याला ब्युरोक्रेसी असं म्हणतात, नोकरशाही. त्याच्यानंतर होल एक्झिक्युटेड बाय अन ॲनिमल ॲज ड्वेलिंग त्याला आपण म्हणतो बिरो. बिरो म्हणजे बीड. ठीक आहे. छिद्र. ठीक आहे. बीड त्याला आपण काय म्हणतो बीड. ए पर्सन हु इज स्किल्ड ॲट प्रोड्युसिंग ब्युटिफुल हँडरायटिंग ज्याची सुलेखक ज्याला म्हणू शकतो आपण तर त्याला म्हणतात कॅलिओग्राफर. ठीक आहे. अ पर्सन हु इज स्किल्ड ॲट प्रोड्युसिंग ब्युटिफुल हँडरायटिंग त्याला आपण म्हणतो कॅलिओग्राफर. द आर्ट ऑफ ब्युटिफुल हँडरायटिंग ज्याची खूप चांगली हँडरायटिंग आहे त्याला आपण कॅलिग्राफी असं म्हणतात. त्याच्यानंतर ॲनिमल दॅट ईट मीट जे काय असे ॲनिमल जे काय करतात मीठ खातात त्याला आपण काय म्हणतो कार्निवरस मांसभक्षी. द आर्ट और प्रोसेस ऑफ ड्रॉइंग और मेकिंग मॅप्स जो ज्याच्याकडे काय मॅप आणि मॅप ड्रॉइंग करण्याचं आर्ट आहे. ठीक आहे. त्याला म्हणतो कार्टोग्राफी मानचित्रकारी. त्याच्यानंतर अ मॅन हू नोज अ लॉट अबाउट थिंग लाईक फूड म्युझिक अँड आर्ट ज्याला काय म्युझिक आर्ट आणि फूड यांच्याविषयी काय किंवा बऱ्याच गोष्टींविषयी माहिती आहे त्याला आपण म्हणतो कॉनिशियर असं म्हणतो. कॉनिशियर म्हणजे पारखी किंवा विशेषज्ञ कॉनिशियर्स. ठीक आहे. त्याच्यानंतर अ मॅन हू इज रिकव्हरिंग फ्रॉम इलनेस जो नुकताच काय आजारापासून काय झालेला आहे रिकव्हर झाला आहे त्याला आपण म्हणतो कॉन्व्हलेसेंट असं म्हणतो. कॉन्व्हलेसेंट मीन्स अ मॅन हू इज रिकव्हरिंग फ्रॉम इलनेस. त्याच्यानंतर अ पर्सन हू रिडली बिलीव्ह अदर इझिली. अ पर्सन हू रिडली बिलीव्ह अदर इझिली दुसऱ्यावर सहजासहजी काय करणे विश्वास ठेवणार त्याला आपण म्हणतो क्रेड्युलियस असं म्हणतो, भोळाभाळा व्यक्ती. ठीक आहे. त्याच्यानंतर ए लार्ज bedroom for a number of people in a school or institution. A large bedroom for number of people in a school or institution त्याला आपण म्हणतो डॉर्मिटरी असं म्हणतो. ज्याला काय म्हणतो शयनगार असं म्हटलं जाते. ठीक आहे. डॉर्मिटरी. अ मॅन बिहेविंग मोर लाईक वुमेन दॅन ॲज अ मॅन जो स्त्री सारखा दिसतो बिहेव करतो. ठीक आहे. बिहेविंग मोर लाईक अ वुमेन तर त्याला आपण म्हणतो इफेमॅनिट म्हणतो. इफेमॅनिट काय म्हणतो इफेमॅनिट असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर पर्सन हू टॉक टू मच ऑफ हिमसेल्फ जो आपल्याच विषयी काय म्हणतो जास्तीत जास्त सांगतो किंवा अ पर्सन हू स्पीक ऑलवेज इन प्रेज ऑफ हिमसेल्फ किंवा अ पर्सन हू इज एक्सटेन्सिव्हली कॉन्सिडेटेड अँड सेल्फ अब्युझिव्ह म्हणजे स्वतःविषयी तर तो त्याला इगोइस्ट असं म्हटलं जाते, अहमवादी असं म्हटलं जाते. स्वतःविषयीची जास्त माहिती सांगणारा किंवा स्वतःविषयी बोलणारा. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ए पोएम दॅट एक्सप्रेस लॅमिनेट फॉर डेड. ए पोएम दॅट एक्सप्रेस लॅमिनेट फॉर अ डेड म्हणजेच मेलेल्यानंतर जे नाही का पोएम म्हटलं जातं त्याला
एलिगी असं म्हटलं जातं. एलिजी म्हणजे शोकगीत असं म्हटलं जातं. एलिगी, ठीक आहे, शोकगीत. अँड ऍक्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ मनी, म्हणजेच त्याला एम्ब्लेजमेंट असं म्हटलं जाते. त्याला काय म्हटलं जातं? अन ऍक्ट मिसअप्रोप्रिएशन ऑफ मनी, म्हणजेच त्याला एम्ब्लॉजमेंट असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर ब्रिंगिंग अबाउट जेंटल अँड पेनलेस डेथ फॉर इन इन इनक्युरेबल डिसीजेस, म्हणजे इच्छा मृत्यू ज्याला आपण म्हणू शकतो, ठीक आहे, पेनलेस डेथ, त्याला इथोनिसिया असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? इथोनिसिया असं म्हटलं जाते. ए पर्सन हू वेस्ट हिज मनी ऑन लक्झरी, पर्सन हू वेस्ट हिज मनी ऑन लक्झरी, ज्याचं ऑन लक्झरी म्हणजे आपले पैसे तो लक्झरियस गोष्टींवर काय करतो? खर्च करतो, त्याला एक्स्ट्रावॅगंट, फिजूल खर्ची असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर बघा, वन हू बिलीव्स इन फेथ, वन हू बिलीव्स इन अ फेथ म्हणजे भाग्यवादी, त्या भाग्यावर विश्वास, तर त्याला फॅटलिस्ट असं म्हटलं जाते. द प्लांट्स अँड व्हेजिटेशन ऑफ पर्टिक्युलर रिजन, प्लांट्स अँड व्हेजिटेशन ऑफ अ पर्टिक्युलर रिजन, तर त्याला आपण काय म्हणतो? फ्लोरा असं म्हणतो. वनस्पती जिथं असतात, ठीक आहे, पर्टिक्युलर रिजन, तर फ्लोरा असं म्हणतात. समथिंग विच गेट्स ब्रोकन इझिली, म्हणजे लवकर काय क्षणभंगूर, ठीक आहे, तर त्याला म्हणतात फ्रेजाईल. काय म्हणतात? फ्रेजाईल. समथिंग विच गेट ब्रोकन इझिली, लवकरात लवकर फ्रेजाईल. त्याच्यानंतर रायटिंग और ड्रॉइंग स्क्रिबल्ड, स्क्रॅच और स्प्रेड इलिसिटी ऑन वॉल और अदर सरफेस इन अ पब्लिक प्लेस, जिथं पब्लिक प्लेसवर किंवा वॉलवर काय इजिली दिवार काय चित्र, तर ते म्हणजे वॉलवर चित्र, तर त्याला म्हणतात ग्रॅफ्टी असं म्हणतात. ए बिल्डिंग इन विच एअरक्राफ्ट आर हाऊस, ए बिल्डिंग इन विच एअरक्राफ्ट आर हाऊस, तिथं विमानशाळा असं म्हणू शकतो, तर त्याला म्हणतात हँगर असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? हँगर्स आलं, हँगर्स. बिल्डिंग इन विच एअरक्राफ्ट आर हाऊस, ठीक आहे, जिथं काय एअरक्राफ्ट ठेवले जातात, विमानशाळा, त्याला आपण म्हणतो हँगर. ए लार्ज ग्रुप ऑफ पीपल म्हणजे खूप सारी भीड, त्याला आपण म्हणतो हॉर्ड असं म्हणतो. काय म्हणतो? हॉर्ड. द स्टडी ऑफ ग्रोविंग गार्डन प्लांट्स, द स्टडी ऑफ ग्रोविंग गार्डन प्लांट्स म्हणजे उद्यान जिथं, ठीक आहे, तर त्याला हॉर्टिकल्चर असं म्हटलं जाते. त्याला काय म्हणतात? हॉर्टिकल्चर. ए बॉक्स ऑर केज, अ बॉक्स ऑर केज फॉर रॅबिट्स ऑर स्मॉल अॅनिमल, लहान जे प्राणी असतात त्यांना ठेवण्यासाठी, त्याला आपण हच असं म्हटलं जाते. इनकॅपेबल ऑफ बिईंग अप्रोच, इनकॅपेबल ऑफ बिईंग अप्रोच म्हणजे दुर्गम, जिथं आपण पोहोचू शकत नाही, इनऍक्सेसेबल. देन बिईंग अनेबल टू पे वन्स डेप्ट, स्वतःचं कर्ज देऊ शकत नाही म्हणजे दिवाळखोर, त्याला म्हणतो इनसॉल्वंट. समवन हू इज किल्ड fighting for the cause of religious or faith, someone who is killed fighting for the cause of religious or faith, शहीद म्हणजे नाही का, त्या व्यक्ती जो किल्ड फायटिंग फॉर द कॉज ऑफ रिलिजियन और फेथ, तर त्याला आपण म्हणतो मार्टियर असं म्हणतो, शहीद, ठीक आहे. अ ट्रॅव्हल हू मूव्स फ्रॉम वन रिजन और कंट्री टू अनादर, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो? प्रवासी असं म्हणतो, त्याला म्हणतात मायग्रंट. अ ट्रॅव्हलर who moves from or one region or country to another, त्याला मायग्रेंट असं म्हणतात, प्रवासी असं म्हटलं जाते. नेक्स्ट आहे ए प्लेस फॉर कीपिंग डेड बॉडीज, अ प्लेस फॉर कीपिंग डेड बॉडीज बिफोर ब्युरियल और क्रिमिनेशन, म्हणजे ते काय म्हणजे जे डेड बॉडी आहे ते पूर्ण अगोदर कुठे ठेवलं जाते? शवगृहामध्ये ठेवलं जाते, त्याला आपण म्हणतो मॉर्च्युरी असं म्हणतो. काय म्हणतो? मॉर्च्युरी. त्याच्यानंतर पर्सन ऑर थिंग दॅट हॅज द सेम नेम ॲज अनादर, ज्याचं नाव काय आहे? सारखंच आहे, त्याला म्हणतात नेमसेक म्हणजेच हमनाम असं सुद्धा म्हणू शकतो. हे जॉमेट्रिकल फिगर विथ 8 साइड, ज्या अशी जॉमेट्रिकल फिगर ज्याला 8 साइड्स आहेत म्हणजे अष्टभुजा, त्याला म्हणतात ऑक्टॅगॉन. वन हू इट्स बोथ व्हेजिटेबल अँड मीट्स, त्याला आपण काय म्हणतो? ओमनिव्हेरस असं म्हणतो, सर्वभक्षी. डॉक्टर हू डील्स विथ बोन प्रॉब्लेम, जो बोन्स असतात, ठीक आहे, हड्डी असतात, त्यांच्याशी डील करतो त्या प्रॉब्लेमशी, त्याला काय म्हणतात? ऑर्थोपेडिस्ट असं म्हटलं जाते. अ पर्सन हू अपोज वॉर ऑर यूज अ मिलिटरी फोर्स, त्याला आपण म्हणतो पॅसिफिस्ट असं म्हणतो, शांतीवादी, म्हणजे ज्याला काय
मिलिटरी वॉर किंवा फोर्सची गरज नाही किंवा युद्ध वगैरे नको, ठीक आहे, जो विरोध करतो त्याला म्हणतो पॅसिफिस्ट असं म्हणतो, शांतीवादी. द बिलीफ दॅट गॉड इज एव्हरीथिंग इन्क्लुडिंग नेचर, म्हणजे जिकडे तिकडे सगळं काय आहे, देव आहे सगळीकडे, त्याला आपण म्हणतो पॅन्थिइझम म्हणजे सर्वेश्वरवाद, ईश्वरवाद. वन हू डज नॉट केअर फॉर लिटरेचर और आर्ट, जो लिटरेचर आणि आर्टची काय काय केअर करत नाही, म्हणजेच त्याला अशिक्षित म्हणू, त्याला म्हणतो फिलिस्तीन असं म्हणतात. काय म्हणतात? फिलिस्तीन. म्हणजे जो काय लिटरेचर आणि आर्टची काय इज्जत करत नाही, केअर करत नाही, त्याला आपण म्हणतो फिलिस्ताईन. काय म्हणतो? फिलिस्तीन, अशिक्षित. ठीक आहे. त्याच्यानंतर अन ॲनिमल दॅट लिव्स बाय किलिंग अँड इटिंग अदर ॲनिमल, जे दुसऱ्या म्हणजे प्राण्यांना मारतात आणि त्याच्यावर जीवन जगतात, त्याला प्रेडिएटर असं म्हणतात, म्हणजेच परजीवी. ए पर्सन हू विड्रॉ फ्रॉम द वर्ल्ड टू लिव्ह इन सेक्युलर्स अँड ऑफन टू सॉलिट्यूड, म्हणजेच बैरागी व्यक्ती, ज्याला आपण काय म्हणतो रिक्ल्यूज. अ पर्सन हू विड्रॉ फ्रॉम द वर्ल्ड टू लिव्ह इन सेक्युलर्स अँड ऑफन टू सॉलिट्यूड मीन्स त्याला म्हणतात रिक्लॉज असं म्हणतात, म्हणजे बैरागी असं म्हटलं जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ए पर्सन व्हेरी रिझर्वड इन स्पीच. ए पर्सन व्हेरी रिझर्वड इन स्पीच, त्याला आपण म्हणतो रेटिसेंट असं म्हणतो, अल्पभाषी म्हणजे खूप कमी बोलणारा, त्याला आपण काय म्हणतो रेटिसेंट असं म्हणतो, अल्पभाषी. ठीक आहे. अ प्रोटेक्ट प्लेस फॉर बर्ड्स अँड ॲनिमल किंवा ए नेचर रिझर्व फॉर बर्ड अँड ॲनिमल, तिथं काय त्याला आपण अभयारण्य म्हणजे प्रोटेक्टेड एरिया. ठीक आहे. तर त्याला सँच्युरी बर्ड. ठीक आहे. द बर्ड अँड ॲनिमल जिथं राहतात त्याला सँच्युरी, अभयारण्य समजा. गव्हर्नमेंट नॉट कनेक्टेड विथ रिलिजियस ऑर स्पिरिच्युअल मॅटर्स, जे धर्म किंवा स्पिरिच्युअल मॅटर्सशी रिलेटेड नाही आहे असे गव्हर्नमेंट, त्याला सेक्युलर असं म्हणतात, धर्मनिरपेक्ष. ठीक आहे. अँड ऑफिस विथ हाय सॅलरी बट नो वर्क, जिथं काय भरपूर सॅलरी आहे पण काम काहीच नाही, म्हणजेच असे ऐशो आरामची जी नोकरी, त्याला आपण म्हणतो सिनेक्युअर असं म्हणतो. त्याच्यानंतर फाउंड ऑल ओव्हर द वर्ल्ड, सगळीकडे सापडणारं, सार्वभौमिक, त्याला युनिव्हर्सल असं म्हणतात. वन हू ऑफर हिज सर्व्हिस ऑफ हिज ओन फ्री विल. ठीक आहे. म्हणजे त्याच्या इच्छेनुसार सर्व्हिस देणार, तर त्याला आपण तो व्हॉलेंटियर असं म्हणतो, स्वयंसेवक. अ डेकोरेटिव्ह रिंग ऑफ फ्लॉवर अँड लिव्स. ठीक आहे. त्याला आपण पुष्पांजली असं म्हणतो. अ डेकोरेटिव्ह रिंग ऑफ फ्लॉवर अँड लिव्स मीन्स रीत असं म्हटलं जाते, त्याचं पुष्पांजली असं म्हटलं जाते मराठीत. ए प्लेस वेअर ॲनिमल आर स्लॉटर्ड फॉर कंजप्शन ॲज फूड, जिथं प्लेस वेअर ॲनिमल आर सॉफ्टर्ड. ठीक आहे. स्लॉफ्टर्ड म्हणजे कापले जातात. ठीक आहे. खाण्यासाठी, त्याला कसाई खाना म्हणजेच म्हणतात, त्याला ॲबिटर असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? ॲबिटर. त्याच्यानंतर फॉर्मली पुट अँड एंड टू सिस्टम प्रॅक्टिस ऑर इन्स्टिट्यूशन, त्या म्हणजे काय, त्या एखादी जी परंपरा वगैरे जे आहे ना, ठीक आहे, ती काय करणे, एखाद्या परंपरेचा अंत करणे. फॉर्मली पुट अँड एंड अ सिस्टम ऑर प्रॅक्टिस ऑर इन्स्टिट्यूशन, त्याला म्हणतात ॲबॉलिश असं म्हणतात. ठीक आहे. की एखादी जी रीतिरिवाज आहे ती स्थापित करून त्याचे नियम काय करणे, भंग करणे, त्याला आपण काय म्हणतो ॲबॉलिश असं म्हणतो, ॲबॉलिश. ठीक आहे. द इनहॅबिट्स inhabitants living from earliest time in a country किंवा the original inhabitants native of a country, ज्या म्हणजे एखाद्या देशाचा मूळ निवासी. ठीक आहे. इनहॅबिटंट्स लिव्हिंग फ्रॉम द अर्लिएस्ट टाइम इन अ कंट्री, म्हणजे तो खूप अगोदरपासून. ठीक आहे. किंवा ओरिजिनल इनहॅबिटंट्स किंवा नेटिव्ह ऑफ द कंट्री, त्याला आपण म्हणतो ॲब्रिजिन्स म्हणतो. काय म्हणतो आपण? ॲब्रिजिन्स असं म्हटलं जातं, म्हणजे आपल्याच देशातलं राहणार किसी, म्हणजे कोणत्या एखाद्या देशातला मूल काय निवासी. टू डिसाइड अँड स्टेट ऑफिशियली इन कोर्ट दॅट समबडी इज नॉट अ गिल्टी ऑफ क्राईम, म्हणजेच काय दोषमुक्त किंवा एखाद्या व्यक्तीला दोषापासून दूर करणे, त्याला म्हणतात ॲक्विट असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? ॲक्विट असं म्हटलं जाते. नेक्स्ट आहे त्यानंतरचं वन हू परफॉर्म डेअरिंग जिम्नॅस्टिक फिट्स किंवा अँड एंटरटेनर हू परफॉर्म डिफिकल्ट फिजिकल फिट्स, त्याला आपण काय म्हणतो ॲक्रोबॅट असं म्हटलं जातो. ठीक आहे. जे हवेमध्ये काय करतात, कर्तब करतात. ठीक आहे. काय करतात? कर्तब करतात. वन हू परफॉर्म डेअरिंग जिम्नॅस्टिक फिट्स.
ठीक आहे, किंवा एन एंटरटेनर हु परफॉर्म डिफिकल्ट फिजिकल फिट्स जे असतात, ठीक आहे, तर त्याला ॲक्रोबॅट असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर कन्सर्न विथ ब्युटी ऑर अप्रेंटिस ऑफ ब्युटी, ठीक आहे, जे सौंदर्य बोधी जे असतात लोक त्याला म्हणतात ॲरिस्थेटिक असं म्हणतात. काय म्हणतात? ॲस्थेटिक असं म्हणतात. काय म्हणतात? ॲस्थेटिक. ठीक आहे. कन्सर्न विथ ब्युटी ऑर द अप्रिशिएशन ऑफ ब्युटी, म्हणजे जे सौंदर्याशी काय असतात, खूप सौंदर्याचं सौंदर्य लोभी असतात, त्यांना म्हणतात ॲस्थेटिक असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर वर्ड दॅट बिगिन विथ द सेम लेटर किंवा सिलॅबल ऑर साऊंड किंवा रिपिटेशन ऑफ अन इनिशियल साऊंड इन अ 2 or more वर्ड ऑफ लाईन, त्याला म्हणतात एलिट्रेशन. जो मराठीतला अलंकार सुद्धा आहे अनुप्रास, इंग्रजीतला एलिट्रेशन. ठीक आहे. A short interesting or amusing story about a real person or event, म्हणजे एखाद्या शॉर्ट स्टोरी जे असते ना, लघुकथा, त्याला आपण काय म्हणतो? अनकोडेड असं म्हणतो. काय म्हणतो? अनकोडेड असं म्हटलं जातो. अनकोडेड. ठीक आहे. द स्टडी ऑफ ह्युमन रेस, द स्टडी ऑफ ह्युमन रेस स्पेशली ऑफ इट्स ओरिजिन और डेव्हलपमेंट कस्टम अँड बिलीफ्स. ठीक आहे. ते मानव विज्ञान म्हणजे स्टडी ऑफ ह्युमन रेस स्पेशली ऑफ इट्स ओरिजिन वगैरे जे सगळं नाही का, त्याचं कुठून जन्म झाला काय जातं, त्याला म्हणतात अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानव विज्ञान. A policy that segregate people on the basis of race, ठीक आहे, किंवा पॉलिसी ऑफ रेशियल डिस्क्रिमिनेशन, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो? रंगभेद. ठीक आहे, तर त्याला म्हणतात ॲपार्थीड म्हटलं. काय म्हणतात? ॲपथ्रेड असं म्हटलं जाते. ॲपथ्रेड. ठीक आहे. ॲपार्थीड म्हणजे काय? पॉलिसी दॅट सेग्रिगेट पीपल ऑन द बेसिस ऑफ रेस किंवा पॉलिसी ऑफ रेशल डिस्क्रिमिनेशन, रंगभेद ज्याला आपण म्हणतो, ॲपरिथेड असं म्हटलं जाते. ए फिलिंग ऑफ नॉट बिंग इंटरेस्टेड इन अवर एन्थुजियास्टिक, म्हणजे एखाद्याला जो इंटरेस्टेड नाही आहे, ठीक आहे, इट इज नॉट इंटरेस्टेड और एन्थुजिया, उत्साही नाही, त्याला ॲपॅथी असं म्हटलं जाते, उदासीन व्यक्ती. ठीक आहे. ए पर्सन हु वर्क फॉर एक्सपर्ट टू लर्न अ ट्रेड, अ पर्सन हु वर्क फॉर एक्सपर्ट टू लर्न अ ट्रेड, म्हणजे एखाद्या गोष्टी शिकण्यासाठी तो काय उत्साही असणे किंवा ट्रेड शिकण्यासाठी, तर त्याला आपण काय म्हणतो? अप्रेंटाइस म्हणजे शिक्षणार्थी असं म्हटलं जाते. शिक्षणार्थी. ठीक आहे. अप्रेंटिस नाही का ते. A person who is chosen to settle a disagreement किंवा a person appointed by two parties to resolve a dispute, एखादा भांडण किंवा एखादं सेटलमेंट करण्यासाठी एखाद्या व्यक्तीची जी नेमणूक केली जाते, त्याला म्हणतात आर्बिट्रेटर असं म्हटलं, म्हणजे मध्यस्थी किंवा पंच. ठीक आहे. गॉड ॲट एक्सप्रेसिंग आयडियाज किंवा फिलिंग क्लिअरली इन वर्ड्स किंवा हॅव्हिंग ऑर शोविंग द ॲबिलिटी टू स्पीक फ्लुएंटली ऑर कोहेरेंटली, त्याला म्हणतात आर्टिक्युलेट असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? आर्टिक्युलेट म्हणजे जो सुस्पष्ट, स्पष्ट बोलणारा. ठीक आहे. फिलिंग क्लिअरली इन वर्ड, त्याला म्हणतात आर्टिक्युलेट. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण जे TCS ने विचारलेले विविध परीक्षांमधले जे मोस्ट ऑफ रिपीटेड जे क्वेश्चन आहेत ते आपण बघितले. जर तुम्ही अजूनपर्यंत काही दुसरं वाचलं नसेल किंवा तुम्हाला वर्ड्स लक्षात राहत नसेल, तर हे 200 वर्ड वारंवार काय करा? रिपीट करा. व्हिडिओ बघा. जर समजा तुम्हाला फास्ट फॉरवर्ड मध्ये काय करायचं, जर समजा 1 तासाचं आहे तर एकदम फास्ट फॉरवर्ड मध्ये 2x स्पीड किंवा 1x स्पीड मध्ये त्याला लावून रोज काय करायचं? 15-20 मिनिटांमध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये तुमचं रोज काय होईल? हेडफोनने ह्याला ऐकायचं, म्हणजे तुमचे हे 200 वर्ड काय होतील? पाठ होतील, आणि यातूनच तुमचे बरेच प्रश्न काय होतील? सॉल्व्ह होतील. आणि जर हे 200 वर्ड तुम्हाला पाठ झाले, म्हणजे इतर वर्ड्स मध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी क्ल्यू मिळेल की नाही, हा याचा हा अर्थ होतो, तर दुसऱ्याचा काय अर्थ होऊ शकते म्हणून. ठीक आहे. तर एलिमिनेट मेथडनी तुम्ही वन वर्ड सबस्टिट्यूशन काय करू शकता? मग सोडवू शकता. ठीक आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे. धन्यवाद.